Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our ॲपल म्हणजे सफरचंद. पाइनॲपल म्हणजे अननस. जॅकफ्रूट म्हणजे फणस. जॅकफ्रूट म्हणजे फणस. ऑरेंज म्हणजे संत्री. ऑरेंज म्हणजे संत्री. ग्रेप्स म्हणजे द्राक्षे. ग्रेप्स म्हणजे द्राक्षे. बनाना म्हणजे केळे. बनाना म्हणजे केळे. मँगो म्हणजे आंबा. मँगो म्हणजे आंबा. लेमन म्हणजे लिंबू. लेमन म्हणजे लिंबू. कोकोनट म्हणजे नारळ. कोकोनट म्हणजे नारळ. कस्टर्ड ॲपल म्हणजे सीताफळ. कस्टर्ड ॲपल म्हणजे सीताफळ. स्वीट लाईम म्हणजे मोसंबी. स्वीट लाईम म्हणजे मोसंबी. फिग म्हणजे अंजीर. फिग म्हणजे अंजीर. गवा म्हणजे पेरू. गवा म्हणजे पेरू. पपया म्हणजे पपई. पपया म्हणजे पपई. पॉमीग्रेनेट म्हणजे डाळिंबी. पॉमीग्रेनेट म्हणजे डाळिंबी. स्वीट लाईम म्हणजे मोसंबी. स्वीट लाईम म्हणजे मोसंबी. जुजूब म्हणजे बोर. जुजूब म्हणजे बोर. जामुन म्हणजे जांभूळ. जामुन म्हणजे जांभूळ. शुगरकेन म्हणजे ऊस. शुगरकेन म्हणजे ऊस.